नमस्कार विद्यार्थी मित्र हो. 9th क्लासचं आपण 5th चॅप्टर स्टार्ट केलेलं होतं. दॅट इज नथिंग बट द क्वाड्रिलॅटरल्स. जॉमेट्रीचं चॅप्टर जे आहे क्वाड्रिलॅटरल्स. आणि या क्वाड्रिलॅटरलमध्ये आपला एक्सरसाइज 5.1 कंप्लीट झालेला आहे. देन आफ्टर यू विल स्टडी अबाउट दी इथं टेस्ट फॉर दी पॅरलल लाईन्स. बिफोर द स्टडी अबाउट दी पॅरलल लाईन्स, टेस्ट ऑफ दी पॅरलल लाईन्स, first we consider the pair of the corresponding angle, pair of the alternate angle and pair of the interior angles. याचा आपला स्टडी करावा लागेल की इन विच टाइम यू कॅन से दॅट द टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. की दोन लाईन एकमेकीला पॅरलल कधी असतील हे आपल्याला फाइंड करायचं आहे. आणि व्हॉट इज द नीड टू स्टडी अबाउट दी टेस्ट फॉर दी पॅरलल लाईन्स. या टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन्सचा स्टडी कशासाठी करायचा आहे तर आपल्याला व्हेन वी डिस्कस अबाउट दी थेरम ऑन द parallelogram or the properties of the parallelogram, at this time there is the necessity of the tests of the parallel lines. But for the parallel lines there is the necessity of the corresponding angle pair, alternate angle pair and the interior angle pair. याचा स्टडी करायचा आहे आणि याच्या आधारे आपल्याला दोन लाईन एकमेकींना पॅरलल कधी असतात हे दाखवायचं आहे. आणि एकदा का व्हेन वी डिस्कस अबाउट द टेस्ट्स ऑफ द पॅरलल लाईन्स, easily you can give the proof of the properties or tests of the parallelogram. याचा आपल्याला सांगता येईल त्याचे प्रॉपर्टी. तर फर्स्ट वी डिस्कस अबाउट दी पेअर ऑफ दी अँगल्स आणि मग देन वी डिस्कस अबाउट द टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन्स. व्हेन वी टेक द टू लाईन्स, मी समजा या ठिकाणी दोन लाईन घेतलेल्या आहेत. सपोज दिस इज द फर्स्ट लाईन अँड दिस इज द सेकंड लाईन. द फर्स्ट लाईन इज L अँड सेकंड लाईन इज M. In which time you can say that these two lines are parallel to each other. By the definition you have studied it. If the two lines do not intersect to each other and both of them are lies in the same plane, then you can say that these two lines are parallel to each other. हे आपण पाहिलेलं आहे. पण व्हेन वी तर आपल्याला रिलेटेड टू द टेस्ट फॉर द पॅरलल लाईन, या पॅरलल लाईनच्या टेस्ट अभ्यासायचे आहेत की दोन दिलेल्या लाईन ह्या पॅरलल कधी असतात, कधी कधी असतात. मग आपल्याला ती फाइंड करण्यासाठी फर्स्ट वी ड्रॉ द टू लाईन्स and we take the any transversal. What is the definition of the transversal? A line intersect to the two or more lines in different points. Then that intersecting line is known as a transversal, where L and M are any two lines and line N intersect these two lines. Small n is the line which intersect to the line at this point, and this line N intersect to the line M in that point. The line N intersect to the line L and line M in two different points, then the line N is known as a transversal. जी छेदणारी लाईन आहे ना त्याला म्हणायचं ट्रान्सव्हर्सल असं म्हणायचं. आणि द सेगमेंट बिटवीन दीज टू लाईन्स इज नोन ॲज द इंटरसेप्ट. या पार्टला म्हणायचं इंटरसेप्ट असं म्हणायचं. जो हा या दोन्ही लाईनमध्ये जो सेगमेंट तयार झालेला आहे ना ट्रान्सव्हर्सलवर त्याला म्हणायचं इंटरसेप्ट असं म्हणायचं. अँड देन वी डिस्कस अबाउट दी पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल, पेअर्स ऑफ करस्पॉन्डिंग अँगल, देन पेअर्स ऑफ दी अल्टरनेट अँगल. बट व्हेअर दी ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द टू लाईन्स इन टू डिफरंट पॉईंट्समध्ये. At this time, at each point there are four angles are formed. At this point, four angles are formed. 1, 2, 3 and 4. At this intersecting point, four angles are formed. Suppose if we give the name of these angles are respectively, मी इथं या अँगलला A अँगल म्हटलं, या अँगलला B अँगल म्हटलं, या अँगलला C, then D, then E, then F, then G and H. म्हणजे इथं 8 अँगल फॉर्म झालेले आहेत. मग आता रिलेटेड टू दीज टू लाईन्स विच आर द करस्पॉन्डिंग अँगल. करस्पॉन्डिंग अँगल ह्या कन्सेप्ट फक्त समजून घेणं आवश्यक आहे. करस्पॉन्डिंग अँगल कोणाला म्हणायचं? इफ यू ड्रॉ द टू लाईन्स, लाईन L अँड लाईन M, आणि मग लाईन L आणि लाईन Mच्या वर तयार झालेले जे काही अँगल आहेत, लाईन Lच्या वर तयार झालेला अँगल आहे A आणि B, लाईन Mच्या वर तयार झालेला अँगल आहे E अँड F. मग आपण फक्त यांचा विचार करणार आहोत. अँगल A, अँगल B, अँगल E आणि अँगल D. यापैकी ट्रान्सव्हर्सलच्या एका साईडला असणारे पण या दोन्ही लाईनच्या वर असणारे
ट्रान्सव्हर्सल एनच्या एका साईडला असणारी एक पेअर आपल्याला मिळालेली आहे अँगल ए आणि अँगल ई. तसंच ट्रान्सव्हर्सलच्या दुसऱ्या साईडला दोन्ही लाईनच्या वर मिळालेली पेअर जी आहे अँगल बी अँड अँगल एफ. म्हणून द फर्स्ट पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल इज अँगल ए अँड अँगल ई. का झालेलं आहे? हे ट्रान्सव्हर्सलच्या एकाच अंगास पहिल्या लाईनच्या वर असलेला अँगल आणि दुसऱ्या लाईनच्या वर असलेला अँगल जो आहे पण ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला असलेला, अशी जी अँगलची पेअर आहे त्या अँगलच्या पेअरला म्हणायचं करस्पॉन्डिंग अँगल पेअर. मग आता दुसरी पेअर कोणती येणार? ट्रान्सव्हर्सलच्या एका साईडला पण प्रत्येक लाईनच्या वर असलेला अँगल जे आहे बी अँगल आणि एफ अँगल, दिस इज द सेकंड पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल. अँगल बी अँड अँगल एफ इज द सेकंड पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल. देन थर्ड इज द, आता जसं आपण दोन्ही लाईनच्या वरच्या अँगलचा विचार केला आणि ट्रान्सव्हर्सलच्या एका साईडचा विचार केला, तसाच दोन्हीही लाईनच्या बिलो असलेले अँगल आणि ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला असलेला आहे. बिलो असलेले अँगल कोणता आहे? अँगल डी आणि अँगल एच, अँगल सी आणि अँगल जी. दोन्ही लाईनच्या खाली दिलेले आहेत पण ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला. अँगल एलच्या खाली डी आणि सी आहे, अँगल एमच्या बिलो दिलेला एच अँड जी, पण ट्रान्सव्हर्सल एनच्या एकाच साईडला असणार आहे डी अँड एच. म्हणून थर्ड पेअर इज द अँगल डी अँड अँगल एच इज द पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल. याची गरज का भासते आपल्याला? कारण या बेसवर, या प्रॉपर्टीवर, या टेस्टवर आपल्याला काय करायचं आहे? या पेअरवर, अँगलच्या पेअरवर आपल्याला पॅरलोग्रामचे थेरम प्रूव्ह देत असताना, पॅरलोग्रामच्या थेरमचं प्रूफ देत असताना यांचा उपयोग होतो, म्हणून आपल्याला यांचा स्टडी करायचा आहे. देन फोर्थ पेअर इज द अँगल सी अँड अँगल जी. अँगल सी अँड अँगल जी, these are the pairs of the corresponding angles. Then we discuss about the pairs of, this is the first. Then second is the pairs of alternate angle. Pairs of alternate angles. आपल्याला alternate अँगलचे पेअर घ्यायचे आहेत. आता मग अल्टरनेट अँगलचे पेअर घेत असताना ओनली यू कॅन कन्सिडर द अँगल बिटवीन दीज टू लाईन्स. फक्त चारच अँगलचा विचार करायचा. कोणकोणत्या चार अँगलचा विचार करायचा? या दोन लाईनच्या मध्ये असलेले अँगल. या दोन लाईनच्या मध्ये असलेले अँगल कोणते आहेत? डी सी अँड ई अँड एफ. डी सी आणि ई अँड एफ. मग याच्यामध्येही या दोन लाईनच्या मध्ये असणारे आणि ट्रान्सव्हर्सलच्या क्रॉसमध्ये असणारे कोणते अँगल आहेत? डी अँड एफ अँड सी अँड ई. तेव्हा या ज्या पेअर आहेत अँगलच्या, यांना म्हणायचं पेअर्स ऑफ अल्टरनेट अँगल. मग फर्स्ट पेअर ऑफ द अल्टरनेट अँगल इज, अल्टरनेट अँगलची पहिली पेअर कोणती येईल? की अँगल डी अँड अँगल एफ. जे अँगल डी अँड अँगल एफ, दिस इज द फर्स्ट पेअर. सेकंड पेअर इज दॅट, तशीच क्रॉसमध्ये दुसरी पेअर राहिलेली घ्या की अँगल सी अँड अँगल ई आर दी पेअर ऑफ दी अल्टरनेट अँगल्स. अँड थर्ड पेअर इज द इंटेरियर अँगल्स. इंटेरियर अँगल्स, या इंटेरियर अँगलच्या पेअरचा आपल्याला विचार करायचा आहे. विच अँगल्स आर नोन ॲज द पेअर ऑफ द इंटेरियर अँगल? पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स म्हणा. पेअर्स ऑफ इंटेरियर अँगल. जसं आपण पेअर्स ऑफ अल्टरनेट अँगल कन्सिडर केलं, पेअर्स ऑफ अल्टरनेट अँगलमध्ये अँगल्स बिटवीन दीज टू लाईन्स फक्त कन्सिडर केली आणि तेही क्रॉसमध्ये जी पेअर असेल अँगलची त्यांना आपण अल्टरनेट अँगल म्हटलं. म्हणजे फर्स्ट पेअर इज डी अँड एफ अँड सेकंड पेअर इज ई अँड सी. दिस इज द पेअर ऑफ द अल्टरनेट अँगल्स. मग पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स, इंटेरियर अँगल म्हणजे अँगल बिटवीन दीज टू लाईन्स, परंतु त्याच्यामध्ये ट्रान्सव्हर्सलच्या एका साईडला असलेले अँगल. मग अँगल बिटवीन दीज टू लाईन्स म्हणजे अँगल डी आणि अँगल ई. दिस इज द फर्स्ट पेअर ऑफ दी इंटेरियर अँगल्स. म्हणून मी लिहिणार इथं अँगल डी अँड अँगल ई इज द फर्स्ट पेअर ऑफ द इंटेरियर अँगल्स. सेकंड पेअर म्हणजे ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला पण बिटवीन दीज टू लाईन्स.
तसं ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला पण बिटवीन दीज टू लाईन्स जी काय पेअर ऑफ द अँगल्स असेल ना त्यांना म्हणायचं इंटिरियर अँगल. सेकंड पेअर ऑफ द इंटिरियर अँगल इज सी अँड अँगल एफ. दीज आर दी पेअर्स ऑफ दी इंटिरियर अँगल्स. मग व्हॉट इज द नीड टू स्टडी अबाउट दी पेअर्स ऑफ दी corresponding angle, pairs of the alternate angles and pairs of the interior angle? Because to study about the test of the parallel lines. मग याच्यामध्ये पेअर ऑफ टेस्ट ऑफ द पॅरलल लाईनचा स्टडी करण्यासाठी अगोदर आपल्याला ह्या पेअर माहीत असणं आवश्यक आहे आणि पेअर जर माहीत झाल्या तरच आपल्याला दोन लाईन जे काय आहेत ते पॅरलल दाखवता येतील. मग आता देर आर 4 पेअर्स ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल, 2 पेअर्स ऑफ द अल्टरनेट अँगल्स अँड 2 पेअर्स ऑफ द इंटिरियर अँगल्स. Any one of the pair of the corresponding angle is congruent, then directly you can see that these two lines are parallel to each other. जर या 4 पेअरपैकी कोणतीही एक पेअर करस्पॉन्डिंग अँगलची एक पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल, समजा अँगल ए आणि अँगल ई हे कॉन्ग्रुएंट असतील, ही फर्स्ट पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल तर डायरेक्टली यू कॅन से दॅट लाईन एल पॅरलल टू द लाईन एम. म्हणजे दिलेल्या 4 करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअरपैकी कोणतीही एक पेअर जर कॉन्ग्रुएंट आली तर ह्या लाईन ॲटोमॅटिक काय असतात, पॅरलल असतात. दिस इज द फर्स्ट टेस्ट फॉर दी पॅरलल लाईन्स. किंवा ॲज पर युअर टेक्स्ट बुक, ए ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन्स अँड अ पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल इज कॉन्ग्रुएंट. म्हणजे एक ट्रान्सव्हर्सल 2 लाईनला इंटरसेक्ट करत असेल आणि अ पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल काय असेल, कॉन्ग्रुएंट असेल, अ पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल इज कॉन्ग्रुएंट, देन द लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. म्हणजे यापैकी 4 पैकी कोणतीही एक पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल करस्पॉन्डिंग अँगलची तर ह्या 2 लाईन पॅरलल असतात. आणि हीच पहिली आपल्याला दिलेली आहे टेस्ट फॉर द पॅरलल लाईन्स. इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन्स, एन ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द लाईन एल अँड एम, अँड a pair of corresponding angle is congruent, then these 2 lines are parallel to each other. म्हणजे लाईन एल अँड लाईन एम काय असतील, ऑटोमॅटिकली पॅरलल येतील. दिस इज द फर्स्ट टेस्ट फॉर दी पॅरलल लाईन्स. म्हणजे फर्स्ट टेस्ट इज रिलेटेड टू द एनी वन पेअर ऑफ दी करस्पॉन्डिंग अँगल. ठीक आहे, आपल्याला करस्पॉन्डिंग अँगलची पेअर कॉन्ग्रुएंट माहीत नाही आहे, पण पेअर ऑफ द अल्टरनेट अँगल जे काय आहे या 2 पेअरपैकी कोणतीही एक पेअर काय असेल, कॉन्ग्रुएंट असेल. मग याच्यामध्ये डी आणि एफ ही पेअर कॉन्ग्रुएंट आहे, अँगलची पेअर. म्हणजे सेकंड प्रॉपर्टी किंवा सेकंड टेस्ट काय सांगता येईल, इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन्स अँड अ पेअर ऑफ म्हटले एक कोणती पेअर 2 पैकी, अ पेअर ऑफ अल्टरनेट अँगल इज कॉन्ग्रुएंट. दिलेल्यापैकी कोणत्याही 2 पेअरपैकी अल्टरनेट अँगलची एक पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल तर डायरेक्टली यू कॅन से दॅट दीज 2 लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. किंवा लास्टला कोणती पेअर दिली, पेअर्स ऑफ द इंटिरियर अँगल्स. देर आर 2 पेअर्स ऑफ द इंटिरियर अँगल्स. आउट ऑफ दीज 2 पेअर्स एनी वन ऑफ देम, एक कोणती जरी आपण घेतली, अँगल डी प्लस अँगल ई इज इक्वल टू 180 डिग्री असेल तर देन दीज 2 लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. म्हणजे थर्ड टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन सांगता येईल. काय सांगता येईल थर्ड टेस्ट पॅरलल लाईनचे काय सांगता येईल, इफ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन. हो, ही ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केलेलं आहे 2 लाईन्सला. अँड काय दिलेलं असेल, अ पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स इज सप्लिमेंटरी असेल. याला काय 180च्या ऐवजी आपण काय म्हणू शकतो, सप्लिमेंटरी म्हणू शकतो. इफ अ पेअर म्हणजे काय सांगता येईल डेफिनेशन किंवा टेस्टमध्ये थर्ड टेस्ट रिलेटेड टू द इंटेरियर अँगल्स. काय सांगितले, इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन्स अँड अ पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स इज सप्लिमेंटरी असेल तर देन दीज 2 लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. म्हणजे इन विच टाईम यू कॅन से दॅट द 2 लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. तर पहिलं सांगता येईल आपल्याला रिलेटेड टू द पेअर ऑफ द अँगल्स. पहिलं सांगता येईल, इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन्स अँड 1 पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल इज कॉन्ग्रुएंट. एक पेअर घेतलेली मी, तुम्ही कोणतीही पेअर घेऊ शकता. त्याच्यामध्ये 4पैकी कोणती पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल तर डायरेक्टली यू कॅन से दॅट दीज 2 लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. दिस इज द फर्स्ट टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन्स. सेकंड टेस्ट काय सांगितलेले आहे, परत ते स्टेटमेंट वापरायचं, इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द 2 लाईन्स अँड
अ पेअर ऑफ अल्टरनेट अँगल इज कॉन्ग्रुएंट. अल्टरनेट अँगलची एक कोणतीही पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल तर डिरेक्टली यू कॅन से दॅट दीज टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. दिस इज द सेकंड टेस्ट. अँड थर्ड टेस्ट काय सांगितलेले आहे, विच इज रिलेटेड टू द पेअर ऑफ इंटिरियर अँगल्स. इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द टू लाईन्स अँड अ पेअर ऑफ द इंटिरियर अँगल्स इज सप्लिमेंटरी. इथं पहा करस्पॉन्डिंग अँगल आणि अल्टरनेट अँगलमध्ये कॉन्ग्रुएंट पेअर दाखवली, पण पेअर्स ऑफ इंटेरियर अँगलमध्ये मात्र ही पेअर ऑफ द इंटेरियर अँगल इज सप्लिमेंटरी दाखवली. पण हे कधी, इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू द टू लाईन्स अँड अ पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल इज सप्लिमेंटरी, देन these two lines are parallel to each other. म्हणजे in which time you can say that these two lines are parallel to each other. तर यापैकी कोणतीही एक जरी प्रॉपर्टी आली तरी ह्या लाईन्स काय असतात, एकमेकीला पॅरल असतात. पण याच्यापूर्वी आपल्याला माहीत पाहिजे की अल्टरनेट अँगल कोणते आहेत, त्याच्यानंतर करस्पॉन्डिंग अँगल कोणते आहेत, करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअर कोणती आहे, अल्टरनेट अँगलची पेअर कोणती आहे आणि इंटिरियर अँगलची पेअर कोणती आहे. अँड देन वी डिस्कस अबाउट द टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन्स. त्याच्यानंतरच आपल्याला याचा विचार करता येईल. मग व्हॉट इज द नीड टू स्टडी अबाउट द टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन्स. देर इज द नीड ऑफ द टेस्ट ऑफ द पॅरलल लाईन्स बिकॉज when we give the proof of the properties of the parallelogram, there is the necessity of the tests of the parallel lines. तिथं ते आवश्यक आहे, म्हणून आपल्याला हे माहीत करणं आवश्यक आहे. कारण टेस्ट ऑफ द पॅरलल लाईनचा स्टडी करण्याच्या अगोदर आपल्याला पेअर ऑफ दी करस्पॉन्डिंग अँगल, पेअर ऑफ द अल्टरनेट अँगल अँड पेअर ऑफ द इंटिरियर अँगल समजून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर टेस्ट समजतील. पण एवढंच लक्षात ठेवा की अल्टरनेट अँगलची कोणतीही एक पेअर जर कॉन्ग्रुएंट आली तर त्याच्याशी रिलेटेड असलेल्या लाईन पॅरल असतात, किंवा करस्पॉन्डिंग अँगलची कोणतीही एक पेअर जर कॉन्ग्रुएंट असेल तर त्याच्याशी रिलेटेड असलेल्या लाईन पॅरल असतात, किंवा इंटिरियर अँगलची कोणतीही एक पेअर जर सप्लिमेंटरी असेल तर त्याच्याशी रिलेटेड असलेल्या लाईन पॅरल असतात. And then stop here.